नमस्कार, स्वाद प्रेमी या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत। तुम्हाला माहीतच आहे आपले 10 दिवसाचे 10 मोदक सिरीज चालू आहे। तर आजचा आपला चौथा मोदक मुलांच्या अतिशय आवडीचा म्हणजे चॉकलेट मोदक। माझ्या घरी तर खूप डिमांड होती चॉकलेट मोदकला। मुले वाटच बघत होती चॉकलेट मोदक कधी करते आणि आम्हाला कधी खायला मिळतोय। मग म्हटलं चला आज चॉकलेट मोदक करूनच टाकूया। चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया। चला तर पहिले आपण कढई गॅसवर तापत ठेवलेली आहे। तर त्याच्यात 2 चमचे तूप टाकून घेतोय। तूप गावरान तूप वापरलेले इथं आणि अर्धी वाटी दूध एक वापरलेले। दूध नॉर्मल टेम्परेचरचं वापरलेले आपण, जास्त गरमही नाही आणि जास्त थंडही नाही अशा पद्धतीने आपण दूध वापरलेले। आता हे दोन्ही मिक्स करून एक छानशी उकळी आणून द्यायची आहे त्याला। हे बघा मस्त उकळी आलेली आहे। तर अर्धी वाटी दूध पावडरचा एक वापर केलेला आहे आपण। बरेच स्वीट पदार्थांमध्ये दूध पावडरचा वापर केला जातो, कारण दूध पावडरची टेस्ट एकदम छानच लागते, म्हणून दूध पावडरचा वापर केलाय आपण इकडं। आणि आता दूध पावडर व्यवस्थित मिक्स करून आता त्याला अशी उकळी आली पाहिजे त्याला पण। याला ही उकळी आलेली, तर त्याच्यामध्ये आपण 4 चमचे छोटे 4 चमचे साखर वापरलेली ती एक टाकली आणि छोटेच 4 चमचे आणखी चोको चिप्स एक टाकलेले। तर आपण कॅडबरीचा वगैरे वापर नाही केलेला किंवा कोको पावडरचाही नाही वापर केलेला, फक्त चोको चिप्सच वापर करून आपण चॉकलेट मोदक तयार करतोय। तर साधारणतः 50 रुपयाचं पॅकेट आहे चोको चिप्सचं, त्यातील 4 चमचे चोको चिप्स वापरलेले। तर या चोको चिप्समध्ये तुम्हाला मोठी साईज हवी असेल तर मोठी साईज पण मिळून जाईल। तर इथं ते आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। हे बघा आता ते एकदम उकळी आली आहे त्याला पण। आणि इथं अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट एक वापरलेले। डेसिकेटेड कोकोनट हे घरीच तयार केलेले, काही नाही फक्त खोबऱ्याच्या वाटीचा वरचा काळा भाग आहे तो काढून टाकायचा आणि आतला भाग मिक्सरला बारीक करून घ्यायचा, त्याला डेसिकेटेड कोकोनट म्हणतात। आता हे व्यवस्थित परतून घ्यायचे। लक्षात ठेवा मोदकाची प्रत्येक रेसिपी आपल्याला गॅस बारीक करूनच करायची आहे। त्या चोको चिप्समुळे आपल्या मिश्राला चॉकलेटचा कलर आलेला आहे। आपल्याला फूड कलर किंवा इसेन्स वगैरे टाकायची गरज नाही पडलेली इथं, आणि टेस्ट पण सेम चॉकलेट सारखी। आता बऱ्यापैकी आपलं मिश्रण घट्ट होत आलेलं आहे, हे बघा बघू शकता। हे बघा आपलं मिश्रण तयार झालेले, गॅस पण बंद केलेला आहे। अजिबात हे बघू शकता अजिबात पॅनला चिकटलेलं नाहीये, की चमच्याला सुद्धा चिकटलेलं नाहीये। हे बघा चमचा सुद्धा एकदम क्लीन निघालेला आहे, म्हणजे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे। तर ते आपण एका डिश मध्ये आता थंड होण्यासाठी काढून घ्यायचे। साधारणतः एक 10 मिनिटासाठी आपण ते थंड होऊन द्यायचे। हे पसरल्यामुळे जरा लवकर थंड होईल म्हणून पसरून घेतले सगळे डिश मध्ये। आता मिश्रण थंड झालेले, तर त्याचा आपण साच्यामध्ये भरून मोदक तयार करून घेऊ। हे बघा मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्या साच्याला दोन्ही साइडने आपण तेल लावून घ्यायचंय। छोटावालाच मोदकाचा साचा घेतलाय, कारण चुरम्या मोदकला मी मोठा वापरलेला होता, पण जास्त मोठा मोदक खाल्ला जात नाही तेवढा पूर्ण। छोटे छोटे मोदक पटकन संपतात, आणि चॉकलेट मोदक आवडीचे असल्यामुळे तर ते तर राहणारच नाहीत। हे बघा अशा पद्धतीने मिश्रण साच्यामध्ये भरून घ्यायचंय। थोडंसं टोकवरती जरा निमुळतच करते मी मोदकाच्या साच्यामध्ये भरताना, कारण जास्त प्रेस करावं नाही लागत आहे आणि पूर्ण आकार व्यवस्थित निघतो, त्यामुळे मी तो वरती निमुळत आकार करूनच त्याच्यामध्ये भरलेला आहे। आणि हे बघा मागच्या साईडने पण थोडासा प्रेस करायचा आहे, जेणेकरून सगळा आकार व्यवस्थित निघेल। असं वर्ण जरा मारले की नाही त्याला खालच्या साईडनं, तर शाईन मोदकाला खूप छान येते। आणि आता बाजूला आलेला सगळा बाहेरचा भाग तो काढून घेतलेला आहे मी। आणि बघा मोदक बघूया आपण कसा झालाय, तो मस्त मोदक झालेला आहे। आणि मोदक काढताना हा खालच्या साईडनंच काढायचा। जर तुम्ही वरच्या साईडनी हात लावून जर मोदक काढण्याचा प्रयत्न केला तर त्या मोदकाला आकार राहणार नाही आणि तो व्यवस्थित दिसणार नाही। मग आकार व्यवस्थित राहण्यासाठी आपण तो खालच्या साईडनंच मोदक काढायचा आहे आपल्याला। चला दुसराही मोदक सेम त्याच पद्धतीने करून घ्यायचा आहे। तुम्हाला जर हाताने मोदक तयार करता येत असेल छानसा, तर हाताने मोदक तयार केला तरी चालेल। हे बघा तोही छान आपला मोदक तयार झालेला आहे। हे बघा बघू शकता काढण्याची पद्धत पण तशीच सेम वापरलेली आहे। आणि काजू गार्निशसाठी दोन्ही मोदकाला मी लावून घेतलेले। तर चला बाकीचे मोदक मी खाली बसून तयार केलेले आणि फक्त 2 मोदक तुमच्या व्हिडिओ समोर मी तयार करून घेतलेत। तर बाकी सगळे मोदक असे तयार करून झालेत, बघा बघू शकता तुम्ही मस्त आपले सगळे मोदक तयार झालेले आहेत। तर त्याला आपण आता सिल्वर वर्क लावून घेणार आहे, गार्निशसाठीच वापरतोय तो।
कारण दिसायलाही छान दिसतो तो, पण खायला चांगला नसतो शक्यतो सिल्वर वर्क. जास्तीचा वापर करू नका मी तर म्हणते. चला पहिल्या मोदकाला आपण सिल्वर वर्क अशा पद्धतीने लावून घेते. हे बघा, बघू शकता. वा, मस्त गणपतीच्या एकदम असं चेहऱ्या मुकुट सारखंच आपला सिल्वर वर्कचा आकार आलेला आहे. सेम काहीच फरक नाही, छान दिसतोय तो. बाप्पाला तर आपले मोदक भरपूर आवडलेले दिसतात ते, म्हणून तर बाप्पा त्या मोदकवर येऊन बसलेत. चला बाकीच्या पण मोदकाला अशाच प्रकारे सिल्वर वर्क लावून घ्यायचं आहे. तर कागदाने जरा जास्त लागल्यामुळं मी नंतरच्या मोदकांना हाताने सिल्वर वर्क लावून घेतलेला आहे. जास्त लागल्यावर तो चांगलाही दिसत नाही, थोडा थोडा लागल्यावर तो छान दिसायलाही छान दिसतो. चॉकलेट मोदकची रेसिपी तयार करून झाली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच तुमच्या मोबाईलवर येईल. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त रहा.